रायटिंग अपोजिट वर्ड्स, विरुद्धार्थी शब्द लिहिणे. स्मॉल, बिग म्हणजेच लहान मोठा. स्मॉल, बिग. हॉट, कोल्ड गरम थंड. हॉट, कोल्ड. हार्ड, सॉफ्ट कठीण मऊ. हार्ड, सॉफ्ट. केज्ड, फ्री बंदिस्त स्वतंत्र. केज, फ्री. थिन, फॅट बारीक जाड. थिन, फॅट. क्लोज, ओपन बंद उघडे. क्लोज, ओपन. फुल, हाफ पूर्ण अर्धी. फुल, हाफ. सॅड, हॅपी दुःखी आनंदी. सॅड, हॅपी. हेवी, लाइट वजनदार हलका. हेवी, लाइट. टॉल, शॉर्ट उंच बुटका. टॉल, शॉर्ट. ओल्ड, यंग वृद्ध तरुण. ओल्ड, यंग. डाउन, अप खाली वर. डाउन, अप. मोर, लेस जास्त कमी. मोर, लेस. फार, नियर लांब जवळ. फार, नियर. Thanks for watching. Please do like, share and subscribe to KD Creatives.